बाहेरचा सूर्य किती मोठा छान चमकतो आहे. व्हिडिओ कॅप्चर होतो आहे का नाही माहित नाही, पण तुम्ही बघू शकता बाहेर किती सुंदर असं सोनेरी किरण आलेले. ट्रुप्तीज व्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ होणार आहे आपला परत इंटरेस्टिंग. तर आपण आज पुन्हा बाहेर जात आहोत आणि आजचं जाण्याचं कारण म्हणजे एका ठिकाणी थोडंसं प्रोग्राम आहे. प्रोग्राम नाही म्हणता येणार, रिसायकलिंग प्रोडक्ट जे असतात म्हणजे जे आपण यूज करून फेकतो, तर त्याच्यापासून नवीन नवीन वस्तू बनवलेल्या आहेत. तर आपण ते कशा बनवल्या आहे आपण ते तिथे गेल्यानंतर बघूयात. तर व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. तिथे गेल्यानंतर आपण बघू कसा आहे तो, म्हणजे तिथे त्यांनी कशा पद्धतीने ते बनवलंय. आणि इथे आम्ही जिथे राहतो RC मध्ये, तिथे रिसायकलिंग प्रोडक्ट खूप मोठं असं छानसं भरायचं गार्डनमध्ये प्रदर्शनी भरायची, पण ती आता भरत नाही कारण की त्यांनी 3-4 वर्ष झाले बंद केलंय. नाही तर खूप छान असं फ्लावरचे वेगवेगळे डेकोरेशन्स, फ्लावर पासून वस्तू वगैरे बनवलेल्या राहायच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या, तर ते सर्व होतं. पण आता सध्या नाहीये. तर आता फक्त छोटंसंच ते रिसायकलिंग प्रोडक्टचं बनवून तिथे ठेवलेलं असतं. तर आपण आज ते बघायला जाणार आहोत. तर चला आपण तिथे गेल्यानंतर भेटू. आणि ही मी मेहंदी काढली, ही मी नाही काढली, माझ्या मुलीने काढली आहे, ती अजून शिकते. आणि इथला मेहंदीचा कोन थोडासा पातळ असतो, तर त्यामुळे जी पण डिझाईन काढतो ती बेस्ट म्हणजे अशी वेगळीच होती. तर चला मग आपण तिथे गेल्यानंतर बोलूया. आणि हे राहिले माझे दोन्ही बेबी जे आता एक्साइटेड आहे तिथे गेल्यानंतर बघायला. आणि माझे मिस्टर चालवत आहे नेहमीसारखी गाडी आणि आम्ही करतो आहोत एन्जॉय. गाणे ऐकू तर गाणे तर तुम्हाला ऐकवता नाही येणार, पण चला आपण भेटूयात. सनसेट हो किती छान वाटतोय बाहेर. आणि त्यात ते असे झाड. हो तू विसरला. मी इथे थोडी रिकामी कामं करत होती. माझा सनग्लास काढून तो लावून बघत होती मी कॅमेऱ्यासमोर कसं दिसतंय म्हणून, कॅमेरामध्ये कसं छान वाटत होतं ना. इकडच्या साईडला आता नाही वाटत आहे. चक्की चिप्स जवळच आहे इथून. तर लहान मुलांचं खेळायचं आहे तिथे आतमध्ये, सर्व खूप छान आहे. चला हात पकडा पटापट चला. सी फूड आपल्याला सी मधून मिळतं. आम्हाला गाडीची पार्किंग मिळाली आहे थोडी लांब, तर आम्ही पायी जातो आहोत तिथपर्यंत. तर चला आपण गेल्यानंतर भेटू. माझ्या बॅगेत पाण्याची बॉटल बसते. तर आम्ही पोहोचलो आहोत. जेव्हा तुम्ही क्रॉसिंग करतात ना, तेव्हा झेब्रा क्रॉसिंग वरती ना गाड्या स्टॉप करतात, म्हणजे आपल्याला जाण्यासाठी ते जागा देतात. असं नाही की गाडी आमची की बुवा आम्ही जाणार पहिले, असं काही नसतं. आणि आता यांची रमदान चालू होते, तर त्यांनी रमदान करीम म्हणून असं छानसं डेकोरेशनचं पीस त्यांनी बनवलेलं आहे. आणि इथे सर्व रिसायकलिंग प्रोडक्ट जे आता बनवलेले ते तुम्ही आता बघणारच आहात व्हिडिओत थोडेसे. हो तुटलेल्या आपण फेकलेल्या वेस्टेज बॉटल, हा त्यामुळे तुटलेले टॉईज पण आहे. चुकून एक शेल खाली पडला. ते डब्यांच्या झाकणांपासून बनवलेलं आहे ना, आणि हे तुटलेलं आहे. मम्मी ते बघ तिकडे एक टॉय. दिस इज स्टार. पासून बनवलेलं. हा सर्किट पासून. कम्प्युटरचे वस्तू नाही. हे का
डॉल्फिन हा तुला आणि ते पण तिकडे शार्क. शार्क हे मागच्या वेळेस पण ठेवलं होतं सेम. हो घाबरली मी थोडीशी. हो म्हणजे प्रोजेक्ट वाटतं. इथे ड्रम पासून त्यांनी सिटिंग चेअर बनवल्या होत्या. थोडे फोटो काढले आणि हे साईडला त्यांनी छानसं असं बनवलेलं होतं. छान वाटत होते ना. स्माइली फेस, राबिट फेस, वेगवेगळ्या टाईपचे फेसिंगचे डॉल बनवलेले होते. मला पाहिजे. हो ना. उलटा दिसतंय ना हे घर. उलटाच आहे. हो त्याला तसंच बनवलंय. तुटलेला गिटार नाही म्हणत त्याला. गिटार नाही येते. तंबुरा म्हणतात ना त्याला बहुतेक. तंबुरा आहे तो. तंबुरा दिसतो. आणि हे टायरचा यूज चेअर म्हणून छान केलंय ना. छोटच केलंय पण छान. आणि ह्या साईडला छान समुद्र. हो तिकडे पण आहे. सो स्वीट. आणि यस्की ते काय ते बनवलेलं आहे. हे पण दाखव. हा केवढा मोठा बनवलेला आहे ट्रंक पासून. तू पण करता. स्नेक समोर फोटो काढताना माझ्या मुलाची पोज बघा किती छान छान आहे. आणि हे छानपैकी वेलकम असं लिहिलेलं मला खूप आवडलं. हे वेलकम लिहिलेलं आहे त्यांनी ते छान एकदम. मी पण 1-2 फोटो काढले. खूप सुंदर दिसत होतं ते. आणि लाइटिंग लागल्यावर अजूनच छान दिसत होतं. झाकणांचं आहे आणि त्याच्यावरती ना पायपिंगची कोटिंग केलेली आहे. पाईप वायरच्या पायपिंगची त्यांनी. हा इकडे स्टेज टाईप ठेवलेलं आहे म्हणजे फंक्शन वगैरे छोटंसं करतो. त्या साईडला काहीतरी आहे अजून स्टॉल टाईप ठेवलेलं आहे छानपैकी. सो आणि हा पायपिंग पासून पडणारा. सर्वजण झाडं लावताय छोटे छोटे मुलं वगैरे मिळून. आणि झाडं वगैरे ते साईडला लावत होते. आणि त्याच्या थोडं पुढे आल्यानंतर हे छानसं पाण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. याला आपण कॅनल किंवा आपल्या मराठी भाषेत म्हणू शकतो नदी, छोटीशी तलाव वगैरे असं या टाईप त्यांनी बनवलेलं आहे. खूप छान वाटत होतं. आणि संध्याकाळचं ते बॅक साईडने येणारे ते केशरी कलर न सूर्य मावळल्यानंतरचा जो वातावरणाचं ते असतं ना ते इतकंच सुंदर वाटत होतं ना. खूप छान वाटत होतं. आणि छान हवा चालू होती साईडला, साईड बाय साईड. आणि इथे आम्ही एन्जॉय करत होतो. आणि मग इथून परत आम्ही त्या स्पॉटला गेलो ज्या स्पॉटला ते त्यांनी ठेवलेलं होतं. तर मग हे टायरपासून बनवलेला हत्ती आहे. आणि त्याच्यावरती ते छानसं सिंहासन म्हणू शकतो आपण. राजा महाराजांच्या काळात जसं राहायचं त्या टाईप त्यांनी बनवलेलं आहे. छान वाटत होता. एकदम असं रिअल टाईप त्यांनी लुक केलेला थोडाफार. आणि हे आपलं टायरपासून टॉर्टाईज. आणि हे कोकोमिलन सर्वात आवडीचं लहान मुलांचं आता सध्याचं चॅनलवरती चालतं कोकोमिलन. ही छानशी बटरफ्लाय खूप सुंदर असं वाटत होतं. आणि त्यात लाईटिंगचं इतकं सुंदर गेलेलं ना त्यांनी. शेवटी मी एक पूर्ण हे घेतला आहे व्ह्यू. आणि इथे माझा बेबी एन्जॉय करताना टायर म्हणजे गाडीवर बसून. आणि हे लाईटिंग अशी टाकलेली होती तर खूप छान वाटत होतं. जसजसं ते रात्र होत होती आणि लाईट चालू करत होते. आणि हे प्रोजेक्ट होते स्कूलकडून काही जे त्यांनी सिलेक्ट केलेले होते RC वाल्यांनी.
रॉयल कमिशनवाल्यांनी. आणि मग ते तिथे ठेवलेले होते हे स्कूलमधून ज्यांना ज्यांना द्यायचे होते. आणि नेमकी एक्झामच्याच टायमात हे होतं, तर त्यामुळे मग ते बऱ्याच लोकांनी बहुतेक नव्हते दिलं आणि हे ठराविक त्यांनी चूज केलेले. तर हे छान वाटत होतं. काही काहींनी छान प्रोजेक्ट बनवून पाठवलेले होते, म्हणजे आपले जे आपण नॉर्मली यूज अँड थ्रो करून फेकून देणारे वस्तू त्यापासून बनवलेले. खूप छान वाटत होतं ते पण. जास्त मोठं नव्हतं, छोटंसंच केलेलं होतं, पण खूप छान केलेलं आहे. आणि मुलांनी पण ते बघितलं, हे ॲप्रॉन आणि मग घर वगैरे डॉल्स. आणि मग त्यानंतर आपले काय म्हणतात पिस्त्यापासून बनवलेले काही फ्लावर्स वगैरे असल्या पद्धतीचं त्यांनी ठेवलेलं होतं. छान वाटत होतं. आणि तिथे लाईटिंग लावण्याचं काम चालू होतं, आम्ही अगोदरच बघून आलो. आणि हा आपला रोबोट असं बरंचसं होतं. आणि मग यानंतर ना आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला व्हिडिओत ते व्यवस्थित दिसावं सर्व. जे पण हे प्रोजेक्ट असो किंवा त्यांनी जे टाकाऊ वस्तूंपासून वेगवेगळे बनवलेले जे थिंग्स आहेत ते सर्व व्यवस्थित तुम्हाला दिसावे असं मी छानसा व्हिडिओ घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. होप सो तो तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही एन्जॉय करत असणार हा व्हिडिओ. आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक अँड शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. असे छान व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणणार आहे. आणि हे राहिलं आपलं विमान आणि हा रोबोट आणि अँग्री मॅन खूप छान होता, माझ्या आवडीचा आहे. त्याचा एक त्याचे जे पिक्चर आहे ते मी बघितले आहे आणि लहान मुलांना होपसो ते आवडतात आणि त्याचे गेम्स पण खेळायला आवडतात. मी पण खेळलेले बरेचसे गेम्स त्याचे अँग्री मॅनचे. आणि शेवटचा लुक हा असा काहीतरी दिसत होता, खूप सुंदर होता. मग यानंतर आम्ही जे बाजूला ब्रिज होता त्याच्या तिकडे गेलेलो. आणि हे स्टार्टिंगपासून तर पूर्ण असं मी व्ह्यू पुरेपूर घेण्याचा प्रयत्न केला आहे लाईट लागल्यानंतरचे. आणि काही ठिकाणावरचे लाईट चालू होते, म्हणजे चालू होणार होते. आणि मग हे लास्टचा हा व्ह्यू असा आलेला आहे सुंदर. आणि यानंतर आम्ही अजून एका ठिकाणी गेलेलो आहे, तर त्याचा सेकंड पार्ट मी टाकणारच आहे. हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही बघा आणि याचा लगेच दुसऱ्या दिवशी मी तो दुसरा व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे याचे 2 पार्ट येणार आहे. हा एक पूर्ण आहे. आणि याच्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही गेलो आहे तिथे पण खूप सुंदर असं एक्सपिरियन्स आहे आमचा. ब्रिजवर बघा तो व्हिडिओसुद्धा. बीचवरून हे वॉटर असं दिसत होतं रात्रीच्या वेळेस. आणि आम्ही तिथे पण जरा छान वाटलेलं. पायी जाऊन थोडं गार्डनमध्ये मुलं वगैरे खेळलेले. थोडं पुढे गेल्यानंतर गार्डन पण होतं, त्या ठिकाणी मुलं खेळलेले. आम्ही आता आलो आहोत ब्रिजवर. परत आपल्या चॅनलवर येईल तर तुम्ही नक्की. आणि मागच्या साईडला होता साईडला तिचं जो आपण आत्ताच व्हिडिओत बघितलं. आणि आम्ही थोडं चालत पुढे आलेलो नेक्स्ट पार्टमध्ये. कुठे बाय गेल्यात वाटतं. हो दिसतंय डू यू सी हे फिश. फोकस नाही दिसत. हो दिसतंय फोकस.